कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. मंडळी आली एकच कमेंट असता, आई दिसणार नाही, आई दिसणार नाही. तुमच्या घरात 100% काहीतरी झालं तर मंडळी तुमका मी सांगतोय की आई तुमका उद्यापासून व्हिडिओमध्ये दिसायची नाही. कारण मंडळी आई तुमका आजपासूनच व्हिडिओमध्ये दिसतली या. तरी बघा आई इकडे असं बघू शकताय. तर आई किती दिसा नाही होती तुमका आईच सांगतेली उत्तर. पण त्या अगोदर आम्ही काहीतरी आज करूक घेतलं जबरदस्त आणि रेअर एकदम भाजी काहीतरी करतो आम्ही, जी की तुमका दाखवतो. तर आई तुमका खूप दिवसांनी दिसतात, त्यानिमित्त आम्ही स्पेशल काहीतरी करतो आज. अळमी आहेत आपल्याकडे आणि आम्ही अशी फुललेलीच अळमी बघलो, पण आज आम्ही प्रत्यक्षात असे कळे बघतो. त्यात टाकू जरा. शक्यतो आम्ही नाहीच करू घरात. ही फर्स्ट टाइमच असा जी आई स्वतः बनवतली आज अळम्याची भाजी. मी कधी करू नाही. युट्यूब वरती भरपूर व्हिडिओ बघितलं ह्याच्यासाठी कसे करत ती. तर आज आम्ही करून बघूया. तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण कट करून घेऊया आणि काम करता करता तुमका सांगतो काय चाललेलं इतके दिवस, काय चालू होता, कशामुळे आई दिसा नाही होती. खरं तर मध्ये बरेच 2 महिने तरी तब्येत बरीच नव्हती बऱ्यापैकी. आणि कसं होतं नंतर मग आज बाहेर गेलो डॉक्टरकडे गेलो. मग लोकांचं कसं असतं ना, ऐक मग रोज डॉक्टर लागतं, डॉक्टर सांगतात आणि मग परत बरी असतात, अशा सगळ्या गोष्टी मग त्यांना डिस्टर्ब होतात. सगळ्यात जास्त आई निगेटिव्ह कमेंट कोणी केली काय असं राग येतात की तुम्ही विचार करू शकणार नाही. मग त्या गोष्टीवरनं मग ते 2-3 दिवस ते त्याच्यातच जातात. बरीच लोक म्हणतात काय मनावर घेऊ नको, पण असं नसतं. काही लोकांचं हे असतं तर खूपच काहीतरी बोलतात, मग आता खूप मनावर लागतं, अशा गोष्टी असतात सगळे. आणि आत्ता अजून पण काही गोष्टी आहेत तर त्यातून काही 1-2 दिवसातच दिसतील. म्हणजे ब्रेक घेतलो मोठं ब्रेक घेतलो, त्याच्यात तुमका काहीतरी 2 चांगल्या गोष्टी बघू मिळतील. एक तर एकदम तुमका लवकर दिसतील या 4-5 दिवसात. आमचं पण स्वप्न होता गेल्या वर्षापासूनचा, तर आता 2 दिवसावर येऊन टपलेला असा. तर 2 दिवसात बघूया काय 2 दिवस वाट बघा फक्त. 2 दिवस वाट बघा. आणि आता आपण अळम्याची भाजी करूया. येस, तर चालू करूया. बनव सोपी असा, पण आज फर्स्ट टाइम बनवतो. सगळ्यात मोठी भीती असता अळमी चांगली होत काय नाही त्यामुळे मोठी गडबड असता. अळमी बरी आहेत कशी आहेत काय, आणि पहिला कोणी खायचा तो मोठा विषय असा. टेस्ट करूची पण भीती. तर आता आपण बनवूया. पहिले कट करून घेऊया सगळे पीस असत ते तुमका दाखवते जवळ. मस्त दिसतात एकदम भारी, बघू शकताय. कटिंग करून आपला झालेला फायनली. आणि आता आपण बनवून घेऊया. मस्त तेल टाकलो. तेल तापण द्यायचं. आमच्याकडे मंडळी ना काही स्पेशल वस्तू पण असतात, ते पण तुमका दाखवचे. ते पण तुमका थोड्या वेळानंतर दाखवते. बाबूच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असताना, पण माझ्या पण तुमका व्हिडिओमध्ये दाखवते की वस्तू नवीन काय असतात आपल्याकडे. मस्त होते एकदम भारी. आणि तुमका आता ते वस्तू घेऊन गेल्यात, आता तुमका मिळायचे पण नाही खैसे, आणि चांगले तर मुळीच मिळायचे नाही, ते पण दाखवते. कांदा भाजून दे, आपण टोमॅटो टाकूया. आणि करून नाही करू पहिला तर टोमॅटो सोलांचा अंदाज नाही. आंबट किती करू एकदा करून बघूया. एकदा चूक जरी झाली तरी पुढल्या टायमाक आपण परफेक्ट करू शकतो. टोमॅटो टाकूया. यंदा लवकर लिहिली ना वळमी, नाही तर श्रावणात येतात ना. गेल्या वर्षी लवकर येतो. आता आपण ही वळमी आतमध्ये टाकूया मस्त. ह्यात टाकूच्या आधी आम्ही एक त्याच्यावरती प्रयोग करून बघलो. काय केलं, गरम मिठाच्या पाण्यात टाकलं. दिव्या आधीच आणि मिठाच्या पाण्यात टाकून घे पहिले. त्याचं काही चुकलं असेल तर सांगा, कमेंट करा चुकला तर. म्हणजे खूप जणांना असं वाटतं की मी सांगित असते काम करते, तर मी काम कसला करते हे बऱ्याच जणांना माहीतच नसतं. कारण ते फक्त ब्लॉग बघतात, इंस्टाग्राम तर चेक करणार नाही. तरी पण मी तुमका प्रूफसाठी नंतर दाखवते की मी जी कामांची म्हणजे आठवड्यात जी कामं करते ती माझ्या पॅडक लावलेली असतात. म्हणजे तुमका अंदाज येत की मी खरोखर काम करते की कशावर आम्ही काम करत असतो, काय करत असतो. तर फक्त फ्री टाइम असता म्हणजे तेव्हा आपण ब्लॉग बनवतो. म्हणजे जसं ती एक नोकरी असतं तसा अख्खो दिवस बिझी, त्याच्यातनं टाइम नसता. फक्त इतक्यात काय असतं, लोक ऑफिसात जातात, कंपनीत जातात, आम्ही घराकडे असतो. घराकडनं इतक्यात.
करायचं झाकणा ठेवायचं. वाफ करून घेऊ मी. आणि हा आपला मसाला जो आम्ही विकतो होतो मसाला म्हणजे टाकून घेतलो. मसाला आपण जो विकतो होतो म्हणजे 2 वर्ष झाली आपण जो मसाला विकतो. हा, आणि तुम्ही बघूच नसतला व्हिडिओ, कारण आपण ॲडव्हर्टाईजच करू नाही, कारण डेली जे ऑर्डर चालू आहे तीच पार्सल चालू चालू होतो. आहे. एकदा बाबूच्या आयडी वरती टाकलेलो एक व्हिडिओ. तो पण म्हणजे मी कामात होते, कामाचीच गडबड चालू होती आणि बाबूच्या ब्लॉग चॅनलवरती आपण तसे व्हिडिओ बाबू जास्त टाकणारच नाही. तर कधीतरी उगावणार ढाकणा ठेवूया. वाफ काढून घेऊ होई. शिजा देतो सर. किती वेळ लागतो का? 5 मिनिटं लागतात. आता पाणी टाकतात काय असं मला माहिती नाही. वाफेवर शिजवतात. बघूया. पाणी सुटतं रे. मीठ टाकून घेतलं मस्त. कलर बघा एकदम भारी दिसता. पाणी टाकून तर लागतं वाटतं. पाणी त्यात नाही सुटणार. हो ना, ते शिजतच नाही. म्हणजे आपला मसाला होता स्पेशल मालवणी मसाला, त्याच्यात तुमका वेगळा काय टाकूची गरज नाही. गरम सामानमध्ये एकच मसाला बसा फक्त. पण जर ऑर्डर करत असाल तर फक्त व्हॉट्सअपवरती मेसेजच करूचो हा. कॉल जर तुमच्याकडे नाही रिसीव झाला तर बऱ्याच जणांना असं वाटतं की कॉल उचलणार नाही म्हणजे ऑर्डर पाठवतेले की नाही. तर आमच्या बिझनेसला 2 वर्ष कंप्लीट झालेली असत आणि तुम्ही एकदम ट्रस्ट ठेवू शकता. एक म्हणजे आम्ही यूट्यूबवरती असो 1 लाखपेक्षा आपले जास्त 1.5 लाख सबस्क्रायबर क्रॉस झालेले आहेत आपले. आणि सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण असो, तुमचं कोणताही विश्वासघात होतो काय विषय नाही. जर पार्सल लेट झाला आमच्याकडनं तुमका पैसे रिफंड मिळतले. मसाला तुमका चांगला वाटलो नसतात मसाला रिटर्न करा, तुमचे पैसे तुमका रिटर्न मिळतले. आणि आम्ही पहिलेच असो जे की आम्ही तुमचे पैसे तुम्ही यूज केल्यानंतर सुद्धा तुमका रिटर्न करतो. हा, बरेच जणांनी मध्ये असं काय काय झालं ना, तर हे केलेला काय निगेटिव्ह कमेंट उगाच केलेले आहेत आणि ज्यांचे काय ऑर्डर पण नव्हते अशा लोकांनी कमेंट केलेली काही तर आमची ऑर्डर पोचत नाही. नंतर आम्ही चेक केलं त्यांची ऑर्डर पण नव्हती. आणि एकच विषय होता की ऑर्डरची पोचणार नाही. कधी कधी कुरिअरच्या प्रॉब्लेममुळे पोचणार नाही. आमचं त्याच्यात काही दोष नसता. पण तुमचा बोलणं पण थोडाफार साहजिक आहे. आमची जबाबदारी असतं, आम्ही लक्ष देतो. पण कधी कधी कुरिअरवाल्यांच्या मागे तर एकदम बसाक्ष बनवून आहे. कारण कुडा बंद तर पार्सल निघतं, पण पुढे जाऊन जर कुठे आजूबाजूक गेला मुंबईत जाऊन भरपूर प्रॉब्लेम होता कुरिअरचं. कारण आमच्या इकडनं लगेच दुसऱ्या दिवशी पार्सल जातात. पण मुंबईत गेल्यानंतर थैसर ते डिलिव्हरी बॉय असतात ते वेळेवर नेऊन देणार नाही किंवा लांब अंतर असतं असं काहीतरी होता. आणि मग कस्टमर त्यांचा गैरसमज होता का आम्ही स्वतः पाठवणं नाही किंवा कधी कधी कसं होतं इकडनं पाठवताना ते त्यांच्याकडनं चेक करणं नाही का माहिती नाही, कारण त्या बघा सर्व्हिस नसता. आणि आम्ही खरं तर सगळ्या पहिल्यांदाच सांगायला असतं काय सर्व्हिस नसत तर आमचं सांगा पोस्टान देऊया. पण का आता त्यांच्याकडनं ते पाठवतात आणि सर्व्हिस त्या एरियात नसल्यामुळे कसं होतं ते कस्टमरपर्यंत पोहोचणार नाही. आणि त्या लोकांचा गैरसमज होता का तुम्ही सर्व्हिस नसताना तुम्ही देतात कशा. ती लोक म्हणजे खूप काय काय विचित्र गोष्टी होतात. पण ते खरे त्याच्यात आमचं काहीच चूक नसता. कुरिअरवाल्यांकडनं हे सगळे प्रॉब्लेम होतात. झाली आता खोबरं टाकूया. शिजली असली नक्की. ओके, फायनल खोबरं टाकून घेतलो आपण. परतून घेऊ मस्त. बघू शकता हे बघा. बघूया आता टेस्ट कशी होतं ती. आपण अजून पण ते जसं खाण्यात ठेवलेली गावली तर उद्या घेऊन ये. आम्ही मंडळी तुमका एवढंच सांगू शकतो, तुम्ही प्रूफसाठी व्हिडिओ तुमच्याकडे ठेवू शकताय आणि सांगू शकताय की आमचा पेमेंट तुम्ही बोललेला रिफंड होताला मनान. तर काही गडबड झाली आमच्याकडनं तुमचा पेमेंट रिटर्न मिळताला. विश्वासाचा विषय असा, आम्ही खूप विश्वासानं काम करतो, प्रयत्न करतो. हे छोटे मोठे अडथळे येतले पण आमचं एवढंच असता की तुमचा आणि आमचा संबंध बिघडायला नको पैशांसाठी. तर त्यामुळे आम्ही एक ऑप्शन ठेवलेलो असा, काही होऊ नये भले आमचं नुकसान झालं तरी चालतं पण तुमच्या पैशाचं वगैरे कुठचं नुकसान नको होऊ दे. एवढंच आमचा विषय आहे, बाकी काय नाही. चला फायनल लुक असा हा. बंद करूया आता. मंडे जरासा थंड होऊ दे, आपण लगेच जेवणाक लागूया. तोपर्यंत तुमका नवीन काहीतरी वस्तू होते दाखवते, ज्याच्यासाठी सगळ्यात जास्त डिमांड असतात ती वस्तू आपल्याकडे आता अवेलेबल झालेली आहे, ती पण तुमका दाखवते. चला जाऊया. ला हॉलमध्ये आपण इलो आणि वस्तू दाखवते. तर बघू शकता हे बघा, फणस वेफर्स असत. आता तुमका काही एक मिळाचे नाही, हे आता मोजक्याच दिवसांसाठी हे बनवतात. एकदम कुरकुरीत. पॅकेजिंग पण एकदम मस्त आहे. तुमका 100 ग्रॅम मध्ये पॅकेजिंग मिळून जातात आपल्याकडे, 100 आणि 200 ग्रॅम. हा, आणि मेन म्हणजे चुलीवर तळलेले असतात, जे भट्टी तळतात त्याच्यासाठी चुलीचं यूज केलेलं असा.
पारंपरिक पद्धतीने. आणि सगळ्यात जास्त ज्यांका ऑर्डर असता, बाकीची वस्तू तर पिठा आमच्याकडे असतच, पण मेन म्हणजे कोकमसाठी सगळ्यात जास्त विचारतात. तर चांगल्या क्वालिटीचे कोकम आपल्याकडे अवेलेबल असतात. नंबर तुमका दिलेलो असा. आणि मोजकीच मोजकीचं, हा तो एक विषय आहे. मोजकीचं आगळ पण आपल्याकडे आता असं, पण तो पण थोडा 1-2 लिटर शिल्लक राहिलं, बाकी सगळं गेलो. जो आपण 15 लिटर आणलेलो तरी आता असं. आणि ऑर्डर घेऊचा काम तुम्ही सकाळी जर मेसेज केलात ना, तर मेन काम म्हणजे संध्याकाळी जास्त चालू असतं काम. हे बघा दिव्याताई आमचा आज काम बघता कंटिन्यू. इकडे बघा, इकडे ऑर्डर्स लिहिले जातात. तो फोन असा ऑर्डरसाठीचो. बरेच वेळा लोकांना वाटतं काय ऑर्डर देतात की नाही, काय काय लोकांचे म्हणजे डायरेक्ट प्रश्नच असतात. आणि याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये तुमच्या कुरिअरची पावती असतात. हे आता हल्लीच्या दिवसांचे आहेत. आता बाकीचे असतात ते आपण साईडीक ठेवून देतो. हे कसे एका महिन्याचे असे ठेवतो एकत्र, कारण कसा पावती कोणी सांगले पाठवू लागतं आणि ह्या सवयीत लिहिला जातात. तर लोकांना वाटतं काय आम्ही पैसे पाठवले तर आमची ऑर्डर येत काय नाही, तुम्ही पाठवतालात काय नाही. तर पप्पांचा फोन असता, पप्पांकडे काकांचा फोन येईल मंडळी. आणि आपण काय काम करतो मंडळी, तर तुमका ही हल्लीच्या दिवसातली कामं दाखवते, जी की समजा 15 दिवसातच केलेली कामं असत. तर ॲडव्हर्टायझिंगचं काम करतो आपण, दुकानं प्रमोट करतो, बिझनेस प्रमोट करतो, ब्रँड प्रमोट करतो. तर त्यांचा तर आई हे बघा इकडे पेज असत. आता जवळपास मोजूक गेली ना, म्हणजे खरं सांगतो म्हणजे बरेच जणांचं कसं असतं, अरे नुसतेच व्हिडिओ करतो, अशा नोकरी धंदा कर, काम कर. पण ही पण एक नोकरीच आहे बघा. हा असं सगळे नोट्स काढूचे लागतं आणि ह्या सगळा शूट करून 1-2 तासाचं असलं, सगळं युट्यूबर असं त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. तर तास सगळा 1.5-2 मिनिटात बसवचा लागतं, त्याच्यासाठी 2.5-3 तास देऊचे लागतात. आणि बघा हे सगळे असे ब्रँड असत, काय काय दुकानांचे असत. हे हल्लीचे कागद आहेत म्हणजे मी लेटेस्ट कागद आहेत ते लावून ठेवते. आणि A4 साईजचे पेपर स्पेशल माझ्यासाठी होते. हे बघा, ज्याच्यावरती मी नोट्स काढते. म्हणजे शाळेत जेवढं यूज करू नाही परीक्षेत, त्याच्यापेक्षा जास्त सध्या मग काय महत्वाचा. ह्या असं रोजचं काम असतं. आणि ह्या परत एडिट केल्यानंतर समोरच्या पार्टीक पाठवणं, ते म्हणत नाही तोपर्यंत आपण वाट बघू गई. त्याच्यानंतर काही चेंजेस असले तर परत सगळा ढवाढवळ करू गई. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक कौतुक वाटतं मंडळी, आपली मालवणी लँग्वेज, त्याच्यासोबत आपण मालवणीत व्हिडिओ बनवतो. आणि मोठे ब्रँड, जे की खूप मोठे ब्रँड आहेत. आता सध्या तर आम्ही एखादं मॅन कंपनी सोबत काम करतो, जो की खूप मोठं ब्रँड आहे. आणि आम्ही पहिल्यांदा एवढ्या मोठ्या ब्रँडचं काम केलं, तर खूप चांगलं वाटतं. त्यांचे 3 प्रोडक्ट आमका मिळाले आणि तिघांचं पण शूट आता कम्प्लीट झालेला. तुम्ही आयडीवर जाऊन बघू शकताय. तर खूप चांगलं वाटतं. आणि कसं होतं बऱ्याच वेळा, कसं आता हल्ली पण लोकांचं होतं काय, तुमच्या घरात काय झालं, घरात काय नाही झालं, पण कसं होतं लोक जेव्हा काहीतरी मुलांवरनं वाईट कमेंट मुलांसाठी करतात, तेव्हा तर खूप डिस्टर्ब होता. आणि त्याच्यामुळे मी थोडा भरपूर मेंटली डिस्टर्ब होते. 2 महिने तर त्याच्यातच गेले. आणि त्याच्यानंतर मग आता सुरुवात परत नवीन. येस. तर ही सगळी कामं आहेत. आणि अजून आताचा आम्ही बोललो ज्या कामाची आता आपली तयारी चालू आहे, तर त्या 2 दिवसात तुमका दिसत गुरुवारी. हां, तर एवढंच सांगते, कोणते गैरसमज करून घेऊ नको. कारण तुम्ही खूप पहिल्यापासून आमच्यासोबत जोडाल असं आहे. आणि आम्ही अगदी शून्यापासून आम्ही आता होईपर्यंत प्रवास जो करतो, तुम्ही अगदी जवळ ना बघितलात, तर तीच आमका जर निगेटिव्ह बोलली तर खूप वेगळं असं विचित्र वाटतं एकदम. आणि बाकी तुम्ही ॲटमॉस्फिअर बघताय, सगळे आमच्या घरातले खूप खुश असतात मस्त. तर तसंच वातावरण डेली रेग्युलर आमच्या घरात चालू असतं. मंडळी अचानक लाईट गेलेली, त्यामुळे आपण छोटंसं एक ब्रेक घेतलो. पण आता टाइम झालेलो जेवणाचो. आणि आता आपण मस्त गरमागरम जेवण करूया. भाजी कशी झाली आहे बघूया, तुमका पण सांगते भाजी कशी झाली आहे. आणि जोक चालू करूया. चला जेवण आपलं रेडी झालेलं, सांगितल्याप्रमाणे आपली भाजी आहे, इकडे आमटी आहे आणि भात. आणि बाकी सगळे बघा बसलेत खाली. बाबू आमका पाणी घेऊन येतात सगळ्यांका. आता मस्त जेवण स्टार्ट करूया. तर या मंडळी जोक मस्त जेवण करूया. भारी आली, जबरदस्त एकदम. खाऊन बघ दिव्या. एकदम बारीक बटाटे माहिती आहे करू कधी कधी, बटाट्याची लाल ह्या टाकून तशी खतरनाक लागतं, एकदम भारी, जबरदस्त. या मंडळी जोक मस्त भारी जा. टेस्ट एक नंबर आली, एक नंबर.